घाबरू नको. जिथं सावी तिथंच हा धैर्य असणार कायम. हसते आमनी चांदणे बहरून प्रीत ये अशी गाली पडे खळी जशी साथ तुझी मला हवी जीवनी बहरून प्रीत ये अशी गाली पडे खळी जशी साथ तुझी मला हवी जीवनी. धैर्य वाटती बरसत्या सरी नव्या स्पर्श तुझा होता जरा जरा लाजरे तुझ्या सवे साजरे ऋतूंचे एक क्षणही राहत नाही ना तुला माझ्याशिवाय. अजिबात नाही. ऋतूंचे खरे सोहळे बहरून प्रीत ये अशी गाली पडे खळी जशी साथ तुझी मला हवी जीवनी बहरून प्रीत मला पण. अशी गाली पडे खळी जशी साथ तुझी मला हवी जीवनी. म्हणलो होतो ना, धैर्य सावीपासून कधीच लांब जाणार नाही. सावी थांब. नाना, हा? आजचा दिवस माझ्यासाठी खूप आनंदाचा आहे नाना. अहो मॅडम, काय झालं तुम्हाला? ही सावी नाईक तुम्हाला फसवते. अहो कुठल्याही क्षणी धाकल्या मालकांना सगळं सांगल. तिला काय सांगायचं ते सांगू दे, पण शेवटी काही झालं तरी धैर्य माझा मुलगा आहे हे विसरताय तुम्ही. आणि धैर्यासाठी त्याची आई म्हणजे देव आहे, देव. त्यामुळे कोणी किती काही माझ्या विरोधात सांगितलं ना तरी त्याला काही फरक पडणार नाही. तो विश्वासच ठेवणार नाही त्याच्यावर.
काय बरोबर ना?